नमस्कार, मी लतिका। महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला एक तोंडी लावायसाठी चटणी दाखवणार आहे। त्यासाठी बघा, गॅस चालू केलं, त्याच्यावर जाळी ठेवली, तेव्हा आपल्याला हे तंबट चांगलं भाजून घ्यायचं, असं गोल फिरवून ना चांगलं भाजून घ्यायचं आहे बघा। अशा प्रकारे बघा, फिरवून फिरवून तंबट चांगलं भाजून घ्यायचं। त्याच्याबरोबर बघा, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ही तिखट नसते बिलकुल, कमी एकदम हलकीशी तिखट असते, तर हिला पण थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे। टमाटे बघा भाजलेले आहे, तर गॅस बंद करते आणि मिरचीसुद्धा भाजलेली आहे। अशा प्रकारे बघा, मिरची भाजून घेतली सगळीकडून। कैरी घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घ्यायची, चिकासतो आणि तिचं साल काढून आपल्याला ना हिला खिसून घ्यायचे। आपल्याला जास्त नाही पाहिजे, थोड्या प्रमाणात पाहिजे, एक चमचा दीड चमचाचा खिस पाहिजे फक्त। साल काढून घेतलेली आहे बघा, पूर्ण साल काढायची चांगली, कारण ती जर लागली तर तुरट लागेल। आणि हे जे आता मी तुकडे करून घेणार आहे छोटे छोटे, आपल्याला एक ते दीड चमचा ह्याचा खिस पाहिजे। एवढे तुकडे केलेत बघा, कारण आपल्याला एक ते दीड चमचा पाहिजे। चमच्याचं माप तुम्हाला मी सांगते बघा, ह्या चमच्याने एक चमचा ह्याचा खिस पाहिजे। हे बघा, मी ॲमेझॉनवरनं घेतलेलं आहे, ह्यानं ना बारीक भरपूर होतं, कांदा बिंदा बारीक होतं। जर तुम्हाला हे घ्यायचं असेल ना, तर ह्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली देते। तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक कांदा टाकायचा, तर कांद्याचे बघा मी असे तुकडे करून घेतलेले, साल काढून तुकडे करून घेतलेले आहेत। आता हे कांदा टाकलेला आहे, ह्याच्यामध्ये मी कैरी टाकणार आहे बघा ही, आणि हे आपण ना पहिलं बारीक करून घेऊया। बारीक लय होतं, हे मस्त होतं बघा, हे असं करायचं। आणि काय होतं, कांदा जर चिरायला लागला की नाही, तर डोळ्यातनं पाणी बिणी लय येतं, तिखट लागतं, कांदा जास्त चिरायला लागतो ना, तर हे ना मस्त असं होतं आहे बघा। आता हे मी 2-3 महिने झालं वापरते, मला चांगलं वाटलं म्हणून मी तुम्हाला दाखवते बघा। हो का, किती एवढं झालं, ह्याच्यापेक्षा पण बारीक होतं, तुम्हाला मी आता ह्याच्यापेक्षा पण बारीक करून दाखवते। आणि जास्त वेळ लागत नाही आणि काय नाही, लगेच होतं बघा। बघा किती बारीक झालेलं आहे, एकदम मस्त बारीक होतं ह्याच्यावर। ह्या असं बारीक करून मी भरपूर रेसिपी टाकलेल्या आहेत बघा। आता आपल्याला ह्याच्यामध्ये बघा, ही मिरची टाकायची आहे, तर ही कमी तिखट आहे, बिलकुलच तिखट नाही म्हणलं तरी चालेल। ही पुदिना बघा, पुदिन्याची एवढी पाने घेतलेली आहे, ताजा पुदिना आहे, छान लागतात गरमीच्या दिवसात। हे जर खाल्लं ना तर एक नंबर चव पण, आणि आपल्याला गरम होणार नाही कुठली गोष्ट खाऊन। बघा कोथिंबीर, फुलाची कोथिंबीर आहे, ही पण टाकायची, करून बघा एक नंबर चव येईल बघा। आता ही जी आपण जाळीव टमाटे भाजलं होतं ना, तर ह्याच्यावरची बघा साल काढून घ्यायची, सगळी साल व्यवस्थित काढून घ्यायची, करून बघा एक नंबर टेस्ट येणार। आणि कमेंट करा, आणि रेसिपी बघितली की प्लीज लाईक करत जा, मी हमेशा सांगते लाईक करत जा, तुम्ही लोक लाईक करायचं विसरून जाता। साल बघा काढून घेतलेली आहे पूर्ण ह्याची। आता हे ह्याच्यावरचं तोंड काढायचं, जर टमाटे जर सॉफ्ट जर असेल ना, तर अजून चांगलं लागेल बरं का। हे आता ह्याला कापायचं, आणि आपण हे जे सगळं टाकले ना साहित्य, त्याच्यामध्ये हे टाकायचं। तर मी दोनच तुकडे केलेत बघा ह्याचे, हे बघा चार भाग फक्त केलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये बाकीचं आपल्याला अजून साहित्य टाकायचं आहे। चवीप्रमाणे मीठ, छोटा अर्धा चमचा बघा पिठी साखर आहे, तिखटासाठी बघा लाल मिरची पावडर, म्हणजे तिखटवाली नुसती मिरची पावडर आहे, छोटा अर्धा चमचा आहे। आणि जिरे भाजून बारीक केलेले आहेत बघा, अर्धा चमचा एकदम छोटा। आता हे बारीक करून घेऊया आपण। बारीक झाले बघा, बघा किती मस्त झालेलं आहे, एकदम बारीक होतं बघा हे। आता आपण हे वाडग्यामध्ये काढून घेऊया, बघा किती मस्त झालेलं आहे। हे तुम्ही तोंडी लावायला जेवताना एक नंबर आहे। तुम्ही वरण भात केला त्याच्यावर तोंडी लावू शकता, तर ह्यात काय टाकायची गरज नाही आणि काय नाही, एकदम मस्त लागेल, तुम्ही करून बघा। ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।